नमस्कार. गार्गी युट्यूब तर्फे मी वेदिका आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती निमित्त तिळगुळा संबंधीचीच एक कविता वाचत आहे. कविता आहे सौ मेघना फडके यांची. त्या कवितेच्या प्रस्तावनेत त्या सांगतात, आमची आई आमच्या लहानपणी अशा प्रकारचा तिळगुळ घरी करायची. खूप कष्टाचं काम. पहाटे थंडीच्या वेळीच तो करायचा. मागील दारी वेगळी तात्पुरती चूल करायची. त्यात फक्त निखारे घालायचे. त्यावर परात ठेवून त्यात तीळ पाक घालून घोळवायचे. काटा येईपर्यंत खूप पेशन्स ठेवावा लागायचा. हाताला चटके बसायचे. नृत्याच्या नाजूक अदाकारी एवढंच हळूवार हाताने करावं लागे हे काम. पण एकदा का काटा आला त्यावर की कोण आनंद व्हायचा. मी आईबरोबर उठून गोधडी पांघरून फक्त बघत बसायची. अनेकांनी त्याची चव चाखलीये. खूप खमंग आणि चविष्ट लागायचा. आज प्रकर्षाने आठवण आली आईची आणि तिळगुळाची. कविता तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. कार्तिक मासी वाढत राही हवी हवीशी थंडी. दुलई सोडून बाहेर येता भरे कशी हुडहुडी. कार्तिक मासी वाढत राही हवी हवीशी थंडी. दुलई सोडून बाहेर येता भरे कशी हुडहुडी. सूर्य जरी आला डोईवर तरी वाटे झोपावे. आंघोळीची गोळी घेऊन जेवायाच उठावे. सूर्य जरी आला डोईवर तरी वाटे झोपावे. आंघोळीची गोळी घेऊन जेवायाच उठावे. अशाच एका गार पहाटे आई माझी उठते. अन्निक सारे आवरून ती तयार आता होते. अशाच एका गार पहाटे आई माझी उठते. अन्निक सारे आवरून ती तयार आता होते. तिळगुळाची करी तयारी. वाण असे संक्रांतीचे. उत्तरायणी निघतो सूर्य संक्रमणत्या मित्राचे. तिळगुळाची करी तयारी. वाण असे संक्रांतीचे. उत्तरायणी निघतो सूर्य संक्रमणत्या मित्राचे. साखर पाक उकळू लागला तार नेमकी साधावी. दूध घालून पाकामधली अशुद्धी सगळी काढावी. साखर पाक उकळू लागला तार नेमकी साधावी. दूध घालून पाकामधली अशुद्धी सगळी काढावी. तिळावरती पाक शर्करा हळूहळू सोडावा. मंद आच अन हलक्या हाती बरा घोळवावा. तिळावरती पाक शर्करा हळूहळू सोडावा. मंद आच अन हलक्या हाती बरा घोळवावा. गोठविणाऱ्या थंडीचा तो स्पर्श बोचरा होता. शहारला तो इवलासा तिळ अंगावर त्या काटा. गोठविणाऱ्या थंडीचा तो स्पर्श बोचरा होता. शहारला तो इवलासा तिळ अंगावर त्या काटा. हळूहळू तो वाढू लागे त्या काट्या संगे. मिरवित राही काट्याला तो मधुर चवी संगे. हळूहळू तो वाढू लागे त्या काट्या संगे. मिरवित राही काट्याला तो मधुर चवी संगे. रंगकेशरी खुलवी त्याची अधीर ती बोली. तिळगुळ घ्या अन गोड गोड बोला मधुर ती बोली. रंगकेशरी खुलवी त्याची अधीर ती बोली. तिळगुळ घ्या अन गोड गोड बोला मधुर ती बोली. कवयित्री सौ मेघना फडके. वाचन वेदिका फडके. धन्यवाद.